नमस्कार, रसस्वादमध्ये आपलं स्वागत आहे। गणेश चतुर्थीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा आणि शुभकामना। आज आपण बघणार आहोत सोयाबीन राईस। त्यासाठी लागणारे साहित्य बघूया। 1 वाटी सोयाबीन पाण्यामध्ये 5 मिनिटं भिजवून त्यातलं पाणी काढून घेतलं आहे। 1 वाटी बासमती राईस आहे, तुम्ही साधा राईस पण घेऊ शकता। पाऊण वाटी फरसबी, 1 टोमॅटो चिरून घेतला आहे, 2 कांदे बारीक चिरलेले आहे, 1 मोठा चमचा आला लसूण पेस्ट, 1 छोटा चमचा जिरे, चवीनुसार मीठ, पाव चमचा हळद, 1 छोटा चमचा धना पावडर, कोथिंबीर, 1 मोठा चमचा मालवणी लाल मसाला। तुमच्याकडे जो तुम्ही घरगुती मसाला वापरत असाल तो तुम्ही वापरू शकता। दालचिनीचे 3 तुकडे घेतले आहेत, कारण दालचिनीने चांगला भाताला फ्लेवर येतो। मसाला फूल 1, 5 लवंगा, 10-15 मिरी आहेत, 1 मसाला वेलची आणि तेजपत्ता। तुम्हाला जर खडा मसाला नाही वापरायचा असेल तर तुम्ही गरम मसाला वापरू शकता। तेल 2 चमचे, खडे मसाले, तमालपत्र परतून घेऊया। मसाला वेलची आपण घालते वेळी फोडून घेतली आहे। जिरं, कांदा परतून घेऊया। चिमूटभर मीठ, फोडणी चांगली परतून घेऊया। कांदा थोडा लालसर झाला आहे, आलं लसूण पेस्ट घालूया। टोमॅटो, धना पावडर, हळद, मालवणी लाल मसाला, कोथिंबीर थोडी परतून घेऊया। सोयाबीन घालून परतून घेऊया। सोया चंक्स चांगले मसाल्यामध्ये 1 मिनिट परतून घेतले आहे। फरसबी घालूया। चांगलं परतून घेऊया। तुम्हाला ह्यामध्ये दुसऱ्या भाज्या वापरायच्या असल्या तर तुम्ही वापरू शकता। तांदूळ घालूया। हे तांदूळ मी आता धुवून घेतले आहे, परतून घेऊया। कोथिंबीर, चवीनुसार मीठ, पाणी घालूया। दीड ग्लास आपण पाणी घातलं आहे। छान परतून घेऊया। कुकरला झाकण लावून घेऊया। कुकरला झाकण लावलं आहे आणि फुल गॅसवरती आपण आता 2 शिट्या देणार आहोत। दोन शिट्या झाल्या आहेत, गॅस बंद करूया। कुकर थंड झाला आहे, झाकण उघडूया। थोडी कोथिंबीर घालून परतून घेऊया। सोयाबीन राईस छान झाला आहे। सोयाबीन राईस आपला बनवून तयार आहे। झटपट होणारी डिश आहे आणि चविष्ट पण आहे। टिफिनसाठी चांगलं ऑप्शन आहे। अशा प्रकारे तुम्ही सोयाबीन राईस बनवा आणि मला कळवा। हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि रसस्वादला सबस्क्राईब करा। धन्यवाद।